फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज आपण बनवणार आहोत काढा। त्यासाठी मी ते पातेले गरम करायला ठेवलं आहे। त्यामध्ये मी आता घालणार आहे पाणी। 2 ग्लास मी पाणी घालणार आहे त्यामध्ये। पाणी आपलं थोडंसं गरम झालं आहे। त्यामध्ये मी घालणार आहे आता ओवा। ओवा आपल्या शरीरासाठी चांगला असतो, आयुर्वेदिक आहे। ओव्यामुळे सर्दी कफ असेल तर तो नष्ट होण्यास मदत होते। ही ज्येष्ठ मधाची कांडी मी घालणार आहे यामध्ये। सुंठ पावडर, आता मी यामध्ये घालणार आहे लवंग। 4 लवंग घेतले आहेत मी, 4 मिरी घेतली आहे, दालचिनी तुकडे करून घेतले आहेत आणि 1 वेलची, हे मी आता यामध्ये घालणार आहे। पांढरा कांदा आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे। पुदिना आणि तुळशीची पानं। तुळस आणि पुदिना मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतला आहे। लॉकडाऊन आहे सध्या, वातावरण चांगलं नाही, बाहेर कोरोनाचं वातावरण आहे, सर्दी खोकला होतो, त्यासाठी आपण हा काढा बनवणार आहोत। याचा काही साईड इफेक्ट होत नाही, आपल्या शरीरासाठी एकदम चांगला असतो। हा स्लो हीटवर आपल्याला 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचा आहे। 5 मिनिट झाले आहेत। आता मी यामध्ये अद्रक किसून घालणार आहे। अद्रक तुम्ही ठेचूनही घालू शकता। यामध्ये मी अद्रकही किसून घातला आहे। आता मी यामध्ये घालणार आहे गूळ। अशा प्रकारे आपला काढा बनवून तयार आहे। तुम्हाला जर सर्दी खोकला कफ झाला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा। याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे, शरीरासाठी खूप औषधी आहे। लहान मुलंही हा खूप आवडीने पितात। आपण 2 ग्लास पाणी ठेवलं होतं काढ्यासाठी, आता 1 ग्लास काढा त्याचा बनवून तयार आहे। काढा पिण्याची कोणतीही ठराविक वेळ नाही आहे, तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही बनवून पिऊ शकता। तुमच्याकडे जर पांढरा कांदा नसेल, तुम्ही बिना कांद्याचा काढा बनवला तरी चालेल। लहान मुलंही हा काढा आवडीने पितात, नक्की ट्राय करून पहा। मी आता हा गाळून घेणार आहे।